महादेव महत्व बारापत्री माचो क्रम भावता रामेश्वर रवना का जाऊजे ती बारजो बारा घेता गाळचा गाडू गिरो बारा के बरजो तो गैरो बहु शिनावच्या चेहरा नागे माय तू आ तू कसं नरातून नाराज सतो तू वार अंदर भाता जोडले माणसाचं उद्योग झाले आतापर्यंत तू घाटाच्या पण समुद्राच्या जसं नव्हता बालाजी लेखा तुले काही इच्छा परिपूर्ण केल्या एक जाणार तू देवाच आहे त्यापर्यंत अशा लेकरू म्हणा अशापर्यंत जाका म्हणा तुला दर्शन गेला असा आहे तिथे अशा तुझ्याकडे जाका म्हणा फुल नाही फुलाचे बाकडे ठेवले असा अशा तू देव पुरोसपर्यंत सामील जा त्याच्या गावमध्ये समजेल त्याच्या आकारा बसा मूळपुरुषा निर्वशा पितरगती सामील थळातल्या छोटी ब्राह्मणाची समज घाल काही त्याच्याकडे सनी पिढीन क्रम मानन करणार तू ये तिनड आडजून कटाटा काही असं कोणी सांगण्या बोलण्या करणार करून जाईल आपण पंचायत विषय काढून द्यायचे असे व्यासो वारसा होतो सर्व पण इष्टामित्र मनाभाव घेऊन जमीन जाग्यात खाण्यापिणे रातचं समसमने पंचायतरी गाडी वगैरे विद्या करणार करून कटाटा काही असला तरी खरा खोटा नाही नीती धर्म तो तुझ्या असा जन्मजून सत्तेच्या वेळेस तू देव म्हणा उभाच आहे आतापर्यंत तू घाटाच्या पण समुद्राचे जसं नव्हता जी लेखा तुझ्या त्यांची इच्छा पूर्ण लाखे झालं नवसा पण तू देव असे त्या पण लेकरू म्हणा तुझा असा अज्ञान देवा सुज्ञान देतो असे परमेश्वर आराधना करून तुझा 12 पंचायतीचा घेऊन त्याच्या गाव देवते सामील करू पुढे त्याच्या कुटुंबाकडे नाना तोरांके विद्या दागिन्या पैसे अडके लागते कपडे जीवनाकडे गाडी वगैरे मुलाबाळाकडे शिक्षण प्रकृतीकडे हातीकडे सांभाळ करून तुझं चैत्राचो कृपाशय पायटू त्याची अवतीली कामा घडून देऊ जाती तिच्या मनोका पूर्ण करून अशी तुझी आनंदान सेवा चाकरी करून देऊ बरं. मंडळी कोकण म्हटला की आपल्या डोळ्यासमोर येता तो या ठिकाणचो निसर्ग आणि आपल्या कोकणातले विविध धार्मिक परंपरा त्याचप्रमाणे आपल्या या कोकणात गावराटी ह्यो एक प्रमुख विषय समजलो जाता आणि ह्या गावराटीत चालणारे जे विविध परंपरा असतात किंवा या गावराटीतल्या आपली जी ग्रामदेवता यांच्या कौल आणि प्रसादाने जे या गावात जे काही उत्सव चालतात त्याबद्दल आज आपण जाणून घेणार असो. खयचाही धार्मिक कार्य असला किंवा खयचाही आपणाक नवीन कार्य सुरू करूचं असला की आपण सर्वप्रथम जे ग्रामदेवतेक हाक देतो म्हणजे ग्रामदेवतेकडे जाऊन त्या ग्रामदेवतेक प्रसाद घेतो त्या ग्रामदेवतेचं कौल घेतो आणि पुढेच त्या कार्याक सुरू करतो. नवीन घर बांधणे असतात किंवा त्याचप्रमाणे लग्न कार्य असतात आणि नवीन उद्योगधंदो सुरू करणं असतात ह्याच्यासाठी आपण सर्वप्रथम जातो तो आपल्या ग्रामदेवतेकडे त्याचे कौल प्रसाद घेऊन त्याच्यानंतरच आपण सुरू करतो. मग नेमक्या कौल प्रसाद कशा प्रकारे घेतले जातात आणि काय असता ह्या कौल घेण्याची जी परंपरा आहे किती कधीपासून सुरू आहे आणि त्याचप्रमाणे हे कशा प्रकारे खयच्या पद्धतीने घेतले जातात तर आज आपण या व्हिडिओत जाणून घेणार असो. नमस्कार, मी दीपेश परब स्वागत करतोय तुमचा कोकण साद लाईव्हच्या मालवणी गजाली या विशेष भागामध्ये. मी आज असं आपल्या कोकणातील जा जागृत देवस्थान प्रसिद्ध आणि जागृत देवस्थाना माणसाचो देव म्हणून जेका ओळखलो जाता अशा श्रीदेव जयतीराच्या मंदिरात मी असे. जयतीर ह्यो उत्सव आपणाक माहितीच असा 11 दिवस चलता आणि त्यानंतर श्रीदेव जयतीराचो जर कौल घेवचो असत किंवा श्रीदेव जयतीराचो आशीर्वाद घेवचो असत तर ह्या इकडचा काम जा असा प्रसादी केला जाता. तर कौल म्हणजे नेमके कशा प्रकारे घेतले जातात तर याचबद्दल आपण अधिक माहिती जाणून घेणार असो. सर्वप्रथम तुमका एक विचारूचा म्हणजे कौल ह्यो नेमक्या कौल ही प्रथा काय असा आणि याच्याबद्दल काय सांगाल आमच्या दर्शकांना. कौल म्हणजे जे पाषाणाला तांदूळ किंवा पानाचे प्रत्येक ठिकाणी रीत वेगवेगळी असते. कोणाच्या ठिकाणी आपट्याची पानाचे लावतात. आमच्या गावात पद्धत आहे ती तांदूळ लावून देवाला प्रश्न विचारायचे. जे पाषाणाला ते तांदूळ लावून जो प्रश्न विचारतात त्याला कौल असं म्हणतात. कारण देव कसं आहे पाषाण बोलत नाही, पाषाण स्थिर आहे एका जागेवर. मग त्याला प्रश्न कसे विचारायचे तर त्याला तांदूळ लावून आपण प्रश्न विचारायचे देवाला, मग तो देव बोलून सांगतो. ही पद्धत आहे प्रत्येक ठिकाणी कोकणात अशीच पद्धत आहे की प्रत्येक वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळी पद्धत असते. आमच्याकडे पद्धत तांदूळ लावायची, काही ठिकाणी भाताचे गोटे लावायची पद्धत आहे, काही ठिकाणी आपट्याची पानं लावतात, काही ठिकाणी चाफ्याची फुलांची पानं लावतात. असे प्रत्येक जण हे आहे. पण आपला जो काय प्रश्न आहे तो पाषाणा विचारायचा असेल तर कौल याचा अर्थ की ज्याला पाषाणाला लावलेला तांदूळ किंवा पानाचा कौल आणि त्या प्रश्न आपण देवाला विचारलेला प्रश्न त्याचं उत्तर देतात त्याला कौल म्हणतात. आपण ज्यावेळी अवसारी संचाराकडे जो प्रश्न विचारतो तो वेगळ्या पद्धतीत असतो आणि ज्यावेळी आपल्याकडे भाविक कोणाचं कार्य असणार किंवा कोणाला घर बांधायचं असेल किंवा कुठल्याही अनेक तऱ्हेच्या लोकांना प्रश्न असतात, कोणाला पीडित असतात आजारपणात किंवा मग त्यांचं काय असतं हा जी समस्या आहे ते सोडवायचे असतात. मग हे सोडवायताना आपण ज्यावेळी प्रत्येक वेळी आपल्याला अवसर देवता तर मिळत नाही. मग आपल्याला ते ज्यावेळी सोडवायचं असतं त्यावेळी आपण पाषाणाकडे जातो. मग पाषाणाकडे गेल्यानंतर काय असतं की पाषाण म्हटल्यानंतर ही एक अशी शक्ती आहे की भरपूर त्याच्याशी कोण गणना करू शकत नाही
मग आपण ज्यावेळी त्याच्यावर पूजा चढवतो त्या पाषाणावर आणि जो काय आपला प्रश्न असतो तो आपण त्याच्याकडे मांडतो. मग तो प्रश्न मांडल्यानंतर एक उजवा होयकार आणि नाकारते असे 2 भाग त्याचे केले जातात. म्हणजे देवाच्या मध्यभागातून उजवा आणि डावा असे त्याचे 2 भाग केले जातात. मग आता उजव्या प्रत्येकाच्या सांगितल्याप्रमाणे आता तुम्हाला सांगितलंच बाळूरावळाने प्रत्येक ठिकाणी जे प्रसाद म्हटल्यानंतर ते कुठे तांदळाचे लागणार, कुठे पटकोळणीच्या पाकळ्याचे लागणार, कुठे पटकोळणीची फुलं लावणार, आपट्याची पानं लावणार. ही प्रत्येक गावात प्रत्येक मर्यादेप्रमाणे असते, वेगवेगळी पद्धत आहे. मग त्याचप्रमाणे आता हे कसं आहे, आमच्याकडे आता हे तांदळाचे आहेत, आमच्याकडे 40 प्रसाद लागतात. आता 40 प्रसाद लागल्यानंतर 20-20 40 झालेले आहेत, 2 भाग झालेले आहेत. मग ज्यावेळी ज्यावेळी कुठला तरी पिढी देणार किंवा कोणाला जरी कुठल्या जरी शुभ कार्याला जायचं असेल किंवा इतर काय असेल, मग त्याचा जो समस्या घेऊन ज्यावेळी इथे येतो त्यावेळी ती समस्या त्याची जी आपण निवारण करण्यासाठी ज्यावेळी ज्या देवतेकडे आपण प्रश्न मांडतो, मग त्यावेळी आपण त्याला काय असतं की सर्वसाधारण एखाद्याला उदाहरण घर बांधायचं आहे. मग घर बांधायचं असल्यानंतर मग त्याने एक ती जागा व्यापलेली असते किंवा 4 कोपऱ्यावर 4 ताळ घालायचे, मध्ये एक ठेवायचा. मग आपण देवाला विचारतो बा हा जो लेकरू आलेला आहे तुझा आणि यांनी जे घर बांधण्यासाठी जी आपण जागा त्याने बघितलेली आहे ती जागा जी आहे ही जागा त्याला खरोखरच योग्य आहे ते घर बांधण्यासाठी काय. मग ज्यावेळी तिथे जर योग्य असला तर चांगला प्रसाद 3रा 5वा होणार आणि जर त्या ठिकाणी अडचण असली तर मग ती आपल्याला एवढे आता हे प्रसाद त्याच्यात कसरीत दाखवणार. कारण प्रत्येक एका प्रसादाला 6 अर्थ असतात. अशा याचकडे मी येतोय तुमच्याकडे की तुम्ही म्हटलात डावा आणि उजवा म्हणजे होकारीचं आणि नकारीचं प्रसाद. तर ह्याच्यात तुम्ही म्हटलात 3रा आणि 5वा ही पद्धत काय आहे ह्याच्याबद्दल अधिक माहिती द्या. कारण आपणाक डावा आणि उजवा ह्या बऱ्याच जणांका माहिती आहे, म्हणजे होकार आणि नकार ह्या बऱ्याच जणांका माहिती आहे. मग त्याच्यात 3रं कसं ओळखायचं, 3ऱ्याचे काय अर्थ आणि 5व्याचं काय अर्थ किंवा आणखी त्याच्यात काही तुमचे पद्धती असतील तर त्याचा काय अर्थ तर काय सांगा. 3ऱ्या 5व्याचा अर्थ कसं खात्रीचा कौल असला म्हणजे आपण हे काम बुवा 100% होणार, तुझं काम 100% होणार, कोणत्याही प्रकारची अडचण येणार नाही, तर आमच्याकडे 3ऱ्या 5व्याची कौल. आणि बाकीचे कौल आहेत ते कसं म्हणजे आता नजरेचा कौल झाला तर बुवा निर्वशीची अडचण आहे, 6वा कौल झाला तर देवतारिक बाब आहे, मोठीचा कौल झाला तर बंधनाचा बाब आहे काय, किंवा क्षत्रेचा कौल झाला तर तुझ्या घरमटीकडे काहीतरी अडचण आहे, अंगण कौल झाला अंगाचा म्हणजे पोटाकडचं तर बुवा मर्यादेकडून काहीतरी अडचण आहे. असे प्रत्येक कौलाला अर्थ ठेवलेले आहेत. प्रभावित आता आपण बघितले प्रभावळीपासून ते खाली कमरेपर्यंत हे तांदळाचे प्रसाद तुम्ही या ठिकाणी लावलेले आहेत. बरोबर. तर आता त्याचं एक म्हणजे तलवारीकडचं जर प्रसाद झालो तर त्याचा काय अर्थ असतो. तरवालीकडचे 2 कौल तरवलेले आहेत आणि मुठीला खाली एक आहे. एक प्रसाद आहे तो मधला कौल आहे तो खंडचा प्रसाद म्हणजे मारणे देवतरच असतो त्याचा कौल. 3रा कौल तरवलीचं म्हणजे शिगेचं म्हणतो त्याला, म्हणजे शिग म्हणजे सीमेच्या बाहेरून जर काय अडचण केली असेल तर तो शिगेन दाखवणार. आता प्रभावीला ते 7 कौल लावलेले आहेत. मग बाहेरून जर सीमेच्या बाहेरून कोणी अडचण केली तर प्रभावी दाखवणार. घरमटीकडे जी अडचण असेल तर क्षत्रेचा कौल होणार. अंगण कौल झाले तर मर्यादेकडे जायचं असे कौलाचे अर्थ आहे. तुऱ्याचं कौल झाले तर पंचेतनातून अडचण आहे. असे प्रत्येक ठिकाणी मानाचा कौल वेगळा, संबंधाचा कौल वेगळा, बंधनाचा कौल वेगळा काय. आता 5 कौल आहे त्याच्यातून आम्ही 3रा 5वा खात्रीचा कौल मानतो. बुवा कोर्टचा 3रा झाला म्हणजे 1001% काम तुमचं होणार. 5वा कौल झाला तर 1000% काम होणार. आणि त्याच्या बाहेर जे कौल आहे ते कसरीचे कौल म्हणजे देव दाखवणार आहे. ह्या कौलाचा अर्थ काय म्हणजे तुमची बुवा ही अडचण आहे, तुमच्याकडे ही अडचण आहे, घर बांधताना ही अडचण आहे, लग्नाला बुवा ही अडचण आहे, तर त्या कौलात दाखवणार. त्याच्याप्रमाणे हे कसं पुस्तकी कुठे ज्ञान नाही, अभ्यासात कुठे लिहिलेलं नाही किंवा कॉम्प्युटर फिट केलेलं नाही. हे प्रत्येक मर्यादेचे शक्तीचा विषय आहे आणि बुद्धी चालून ते केलं पाहिजे. तिथे कुठे लिखाण बिखाण काही नाही. ह्या कौलाचं म्हणजे काय, त्या कौलाचं काही नाही. तो अर्थ करीत पुढे जाऊन पुन्हा तो मेळ्यात आल्याच्या नंतर त्याचं ह्या माणसाचं एवढं हे काम केल्यानंतर त्याला लागणारे काय वस्तू असतात ते ठेवल्याच्या नंतर ह्या माणसाचं काम होतं. असं नोकरी संस्थाविषयी म्हणा किंवा धंद्याविषयी म्हणा, आजारपणाच्या विषयी म्हणा, ते प्रत्येकाचे जसेच अडचणी असतात तसेच त्या कौलाच्या अर्थाप्रमाणे पुढे जाऊन ते निर्णयाला आणून पुन्हा देवाला अशा बुवा हे केवढं केल्यानंतर त्याचं बुवा काम होतं आणि मग खात्याचं कौल मागायचं. आता कौल लाव देवात भावी गेल्यानंतर कशा प्रकारे सुरुवात केली जाता आणि भावी गेल्यानंतर त्यांना काय घेऊन येऊचं लागतं किंवा काय आपली मागणी ती कशा प्रकारे देवाकडे मांडली जातात त्याबद्दल काय. ते कसं असतं, मागणीचा प्रकार असा आहे तो ते एखाद्याला देवाच्या देवतेची तरी राजी आहे का हे आधी पहिलं विचारलं आणि त्याचा आधी समस्या काय आहे, तो कुठल्या समस्येने देवाकडे काय कशासाठी आलेला आहे हा त्याला विचारायला पाहिजे. हा संपूर्ण झाल्यानंतर त्याची जी गाव देवता आहे त्याचं जो पंचायतन आहे ती सामील आहेत का किंवा त्याचा मूळ पुरुष पितृदेवता निर्वशी वगैरे ही जी त्याची देवता आहे ती सामील आहे का,
त्यानंतर मग तू तिरायतकी ते तुझ्याकडे जोडून आता तू तिरायतकीत त्याचा मार्ग करणार काय, गावातली जर असली तर तुझी त्याशीच लेकरं आहे, मग त्यांचं जे आहे ते तू हे करून ज्यांचा विषय आहे तो त्यांचा, आता उदाहरण कसं असतं बघा, एखादा व्यक्ती आली इथे तर मग तो आपली समस्या देवाकडे मांडणार, मग तेव्हा त्याला विचारावं लागते का हा जो आलेला आहे त्याच्या व्यवसायाकडे, त्याच्या पैशारक्याकडे किंवा त्याच्या मुलाबाळांकडे त्याचं संरक्षण करायला तू त्याला सामील आहेस का वगैरे असे जे प्रश्न जरूर विचारायचं. मग त्याच्यात देव दाखवणार, जर त्याच्याकडनं चूक असले तर त्याची चूक दाखवणार, मग ते कसं असतं चूक त्याची अडचणीची बाब झाली तर ती दाखवणार, मग त्याच्याप्रमाणे ही थेरी असते. मग ही ज्या असं काय आहे, हा एक प्रकारचा अभ्यास आहे आणि त्या अभ्यासातनं आपल्याला जावं लागते. मग सर्वसाधारण कसं असते तसं जर असलं तर एखाद्याच्या 3-3 पिढीपर्यंत त्याच्यात ह्या येतं, पण तेवढीच शक्ती आणि तेवढ्याच आम्ही जे पुजारी होते तेवढेच त्या भक्तीने त्याच्याकडे राहायला पाहिजे, नाहीतर तुम्हाला ते तसं काही नाही समजणार. म्हणजे एक गोष्ट म्हणजे देव आणि जो सामान्य नागरिक जो देवाकडे येतात त्याच्यामधल्या दुव्याचं काम म्हणजे तुमचं असं असतं, म्हणजे नेमका देवान काय सांगितलं तर त्यांना पटवून तुमका सांगूचा लागता. मग ह्या पटवून सांगताना आता एकदा पहिली तुम्ही म्हटलात मगाशी की पूजा आपण लावतो, पूजा लावणं म्हणतात, मग पहिली पूजा लावल्यानंतर जो पहिलो प्रसाद झालो त्याच्यावरून परत पुन्हा घेऊचो लागता काय? एकदा समजा त्याच्या पहिलं विचारल्यानंतर त्याला विचारतो तू राजी असे का देव, म्हणजे ती गाव मर्यादा, म्हणजे तू आता समजा तुम्ही माझ्याशी बोलतात, तुम्हाला बोलायची इच्छा असेल तर तुम्ही पुढचा माझा प्रश्न सोडवणार ना, तुम्हाला बोलायची इच्छा तसेच देवाची जर शाळा सावली त्याच्याबरोबर नसेल तर तिथून त्याला ह्या पंचायतांकडे येणार नाही किंवा देव बोलणार नाही. मग त्याच्यासाठी त्याला राजी कोण घ्यायला पाहिजे, ह्याचे जेवढे प्रश्न आहेत त्याची उत्तरं सांगायला तू देव पाषाण राजी आहे. मग त्याची गाव देवता राजी असला किंवा हा देव राजी असला की मग पुढचा प्रश्न, मग आम्ही तिथून सुरुवात करतो. त्याच्यानंतर मग ह्याची अडचण काय आहे, हे कशा प्रकारे आहे, काय अडचण आहे, कशामुळे ह्याचं एवढं नुकसान झालं किंवा ह्याचं काम होत नाही का, ते मग सर्व त्याचं घरमटीपासून त्याच्या पंचायतानापासून काही कोणी करणी बाधा असेल त्याच्यापासून ते सर्व शोधून पुन्हा तो मेळा मोमू ठेवल्याच्या नंतर काय पानं सुपारी नारळ केळी काय असेल ते दिल्याच्या नंतर मग ह्याचं काम होतं. किंवा जे देवाची गण असतात त्याला द्यावं लागतं, देवाला काय लागत नाही, देवाला फक्त नारळ किंवा अगरबत्ती लागते किंवा केळी लागतात, पण त्यांचे जे गण असतात नंतर देवचार जा बंधन देवचा चाळेकर संबंधाचा विषय असतो, निर्वशाचा विषय वेगळा असतो, जापाचा विषय वेगळा असतो, बंधनाचा विषय वेगळा, करणीबाधेचा विषय वेगवेगळा, प्रत्येकाला वेगवेगळं लागणारं जे असतं तसे वस्तू देऊन ते देवाला हे वस्तू अमुक ठिकाणी ठेवल्याच्या नंतर ते ते त्याचं काम होतं. असं देवांनी जेव्हा खात्री कौल देतं त्यावेळी हे होतं. म्हणजे पाषाण हे तर देव पाषाणाबरोबर असणारे गण ते त्याच्या मर्यादेपर्यंत पोहोचताना ते येऊन पुन्हा मेळा घेऊन इथे येणार आणि त्याला सांगणार याचं असं बाबा मेळा याचा आहे, जगरमटीकडे अशी अडचण आहे, मर्यादेकडे अशी अडचण आहे, त्याप्रमाणे प्रश्नाप्रमाणे ते उत्तर तांदूळ पडणार. काही जणांकडे पैसे असतात पण त्याचं आर्थिक परिस्थिती खाचवलं जातं, म्हणजे एक आजारपणा संपलं होता, काही जणांकडे नोकरी धंदा व्यवसाय असून सुद्धा तिथं मुलांची कार्य होणार नाही. म्हणजे ह्याचा अर्थ काय तर काही लोक नोकरी व्यवसायामुळे बाहेर असल्यामुळे ते देवते कधी बघणंच नाही. बघणं म्हणजे कसं इलं उत्सवा गेला नाही गेलो आर्थिक आपली काय बाब असं आपण कशात अडचणीत मिळलो हे जे प्रश्न असतात ते सोडून जातात. त्यामुळे ते अडचण इल्याच्यानंतर मग देवाकडे इल्यानंतर मग त्यांना माहिती पडतं की आपण काहीतरी अडचणी मिळालं असं, म्हणजे काहीतरी मग त्यांच्या म्हणजे घरची बाब असणी किंवा देवची बाब असणी पूर्वजी काहीतरी मानपान रवलेलं असेल त्यावेळी त्या अडचणी त्यांना मिळतात आणि त्या अडचणी सोडवल्याच्यानंतर मग त्याची कामं होतात. असे बरेच जातो, कोणाची नोकरीचा विषय असता, कोणाच्या लग्नाबद्दलचा विषय असता, त्याचे पैसे नोकरी व्यवसाय सगळं असं पण मुलांची कार्यच होणार नाही. एखादं घर बनवायचा विषय असता, असे एखाद्याचा आजार पण असतं तुम्ही खूप डॉक्टर उपचार करून पण ते का बरं वाटणार नाही, मग तो विचारतो कोणा बुवा गावचे देवकच विचारतो ना. डॉक्टर आपलं काम करत असतात, तो आपले पैसे खर्च करत असतात, पण तो ते का आजारपणात गुळ घालणं आहे कोणाकडचं काम असतं, देवाचंच काम असतं. आम्ही तर घालू शकतो ना, देव जर काम करू त्यामुळे ते का सांगतो ही तुझी अडचण असल्यामुळे तुका गुण येणार नाही, हे तू काम कर, मग तुका देव गुण घालू तयार असा, मग त्याचा आता काम होता. आणि काम म्हणजे कसं असतं माहिती आहे, काही लोक जे असतात ना ते त्यांचे पूर्वज नोकरी निमित्तानं बाहेर जातात आणि ते त्या मानकरी म्हणून त्या गावात असतात आणि ते कधीच त्या देवतेला बघत नाही. मग काय होतं, 1-2 दुसऱ्या पिढीत त्यांना ते पकडतो. मग खरोखरच ही शक्ती काय करते की त्यांची जी पुढीलची मुलं आहेत मग ती नातवंड म्हणा काय मग ती छाप दबगायला येतात. असाच आता अनुभव एक आहे की आमच्याचकडे एक माणूस आला होता की त्यांनी पंचायतनाचा अधिकारी तो देवतेचा, पण त्यांनी कधीच बघितलं नाही देवतेला. अक्षरशः तो अंधरुणावर मुलं त्याची जर त्यांना पाय नाही तर कोणाला हात नाही अशा परिस्थितीत इथे आल्यानंतर त्याला एवढं संपूर्ण हे देवतेनं आमचे दाखवून दिले प्रसाद आहेत आणि ते दाखवल्यानंतर वस्तुस्थिती उठून आता फिरतो, आता चालत इथे येतो. ती जी मुलं ह्या होती कोणाला बोलायला येत नव्हतं त्यांना बोलायला पण आता यायला लागलेलं आहे. अशी परिस्थिती आहे. म्हणजे अशा जे समस्या लोकांचे आहेत ना ते ज्यावेळी घेऊन येतात आणि हे ज्यावेळी आपण पाषाणी त्यांना प्रसाद ह्याच्याप्रमाणे दाखवून देतो
आणि तिथे त्यांना गुण येतो. ह्याच मुद्द्याकडे मी परत तुमच्याकडे येते की असो काय अनुभव तुमच्या आजपर्यंतच्या बघण्यात हा की हय बाबा एखादो व्यक्ती इलो आणि तेका त्याचो प्रचिती जी हा ती मिळाली अशी खंयचो अनुभव एक दोन सांगसान तुम्ही काय असं आमच्यात जेतीमध्ये समोरचं जेवण तुळसकर म्हणून आहे ते गावचे इथले चाकरमध्ये आहेत देवस्थानचे काम करतात. तर त्यांच्या भावाची रिक्षा 3 वर्ष झाली मुंबई धरवली कुठली वस्तू तुम्हाला परत मिळत नाही. तर देवाजवळ आले त्यांनी सांगितलं अशी अडचण आहे आणि ती व्यक्ती रोज त्या मार्गाने जात होती. ती रिक्षा होती पोलीस स्टेशनला 3 वर्ष अनुभव तुम्हाला समोर सांगतो. तर त्या माणसाचं इथे काम केलं त्याला असं सांगितलं बाबा तू ह्या माणसाचं कामाप्रती काय अडचण आहे. तर अशी अडचण असल्यामुळे हे जर तू त्याची रिक्षा पुन्हा त्याची मिळवून देतोस काय असं देवाला विचारल्यानंतर त्याची जी काय घरची अडचण होती त्यांची ती बसवल्याच्यानंतर त्याला 3 वर्षांनी ती रिक्षा पुन्हा मिळालेली आहे. हा अनुभव बोरवलीतला पोलीस स्टेशनचा. काय बाहेरचे पण लोक तुमच्याकडे बरेचसे प्रश्न घेऊन येतात. असं एक तुमच्या बघण्यातलं असा एक मोठा उदाहरण की देवाच्या कौलान ते पुन्हा त्यांची शंका जी समाप्त झालेली आणि परत ते देवाकडे येले असतात असं काय. आता मी तुम्हाला गेल्या वर्षीचं उदाहरण सांगतो. एकच एकाचा मुलगा आहे. तो मुलगा अक्षरशः पाण्यात जीव द्यायला जात होता डेली. ती खूप ठिकाणी फिरली. आपल्याच बाजूच्या शेजारच्या तळवड्यातल्या गावातला हे आहे. त्या व्यक्तीचं नाव घेत नाही कारण प्रत्येकाची व्यक्ती कसं असतं प्रश्न असतात ते सोडले कुठे जळले सोडल्यानंतर त्यांच्या आपसात वादेवाद होतात. तर त्या माणसाचं त्यांनी सगळी ठिकाणी फिरले. मग इथे आले जैतील पंचायत. ते म्हणलं मला एका माणसाने इथे सांगितलं. मग त्या मुलाचं काम केलं. त्यांच्या आर्थिक म्हणजे त्यांचं जे वार्षिक देणं घेणं असतं म्हणजे आता ह्या जागेत आहेत तर त्या जागेचं देणं घेणं असतं. नाळकोंब द्यायचं आता वाडवळ म्हणतात आपल्या गावठी पद्धतीत ते घालायचं ब्राह्मण भोजन करायचं हे ते काही करत नव्हते. हे विषय त्याचे जे काय ते त्याच्यामुळे त्याला चूक येत होती त्या मुलाला. आणि त्यांच्या एका ठिकाणी विशिष्ट ठिकाणी नवस राहिलेला होता. तो त्यांनी नवस दिल्यामुळे ती नवसामुळे जो देवता तयार होतो नवस न दिल्यामुळे ती आपली शक्ती पाठवते देवता आणि ती त्याच्याकडून तो नवस फेड करून घेण्यासाठी त्याला त्रास देतो. मग त्याचा दिला की मग ती शक्ती निघून जाते. तर तशा पद्धतीचा तो नवस राहिल्यामुळे ते सर्व त्याला शोधून दिलं पाषाणी कौलाप्रमाणे आणि नंतर ज्यावेळी ते सर्व केल्यानंतर तो मुलगा होता तसा व्यवस्थित झाला. ती देवाची ख्याती करते. असे अनेक उदाहरणं आहेत. कोणाला नोकरी धंद्यामध्ये व्यवसायामध्ये एक वकील त्याची शिक्षण खूप परीक्षा दिला पण तो पास होत नव्हता. आमच्याच गावातले ते पोलीस आहे म्हणून आरमारकर म्हणून त्याचं सुद्धा काम होत नव्हतं बरीच वर्ष. हे देवाने हुकूम दिला त्या पण आमच्याकडे नवस जसे चालतात त्या पण नवसाप्रमाणे त्याचं काम करून तो आता माहिती आहे तुम्हाला आरमारकर पप्पू आरमारकर हां अशी अनेक उदाहरणं आमच्याकडे भरपूर लोक येतात. पण आम्ही काय करून देव आपलं माणसा देव असल्यामुळे तो आपलं काम करतो. त्यांनी आम्हाला जशी शिकतील त्याप्रमाणे आम्ही विचारून त्यांचे प्रश्न सोडवतो. काम तुम्ही करतात बरोबर. 11 दिवसानंतर हे सगळे प्रसादी कौल घेतले जातात. तर कसं काम चालतं जैतीन मंदिराचं किंवा समजा आपण एखादी समस्या असतात तर त्या 11 दिवसानंतर कसं काम चालतं तर काय सांगायचं. 11 दिवसाचं काय आहे माहिती आहे पहिल्या आधी देवाच्या रीतिरिवाजाप्रमाणे जी आमची कामं सगळी झाली की त्याच्यानंतर जो पहिले 5 दिवस देव आमचा बोलत नाही. 5व्या दिवशी देव आमचा बोलत नाही. तेच त्याच्यात जी देवस्की असते जे लोक बाहेरची येतात संचाराकडे मग त्यांचे संचार रूपात प्रश्न घेतले जातात आणि ते घेतल्यानंतर पुन्हा त्याचं कौल लावायचे. जे कोणाला तरी पिशाद वगैरे असली काय असली तर त्याचे लगेच इथे मार्ग केले जातात आणि प्रसादी ठरवून ते सर्व मार्ग करून ते त्याच्याप्रमाणे सर्व बसवले जातात. असे आमच्याकडे कवळासापर्यंत हा कार्यक्रम पूर्णतः चालतो. हा चालल्यानंतर मग पुन्हा आमच्याकडे अशी आहे की 5 दिवस झाल्याशिवाय कुठलाही प्रसाद वगैरे सर्व बंद असते. मग पुन्हा चालू होतात. मग चालू झाल्यानंतर असे पुन्हा लोकांचे जे समस्या असतात ते लोक येतात. भरपूर लोक येतात. एवढंच नाही तर मला असं वाटतं की ह्याच्या मुंबईपासून नाही तर गोव्यापासून तर इथे भरपूर माणूस येतात. म्हणजे आजूबाजूच्या संपूर्ण गावातली माणसं असतातच त्याचा विषयच नाही. पण मुंबईसारख्या ठिकाणातून सुद्धा मोठमोठे चांगले बिल्डर लोक सुद्धा येतात. गोव्यातनं बिल्डर लोक मंत्री लोक येतात गोव्यातले ह्या ठिकाणी भरपूर हे करतात. तसं काय नाही आणि देवाची त्यांना तशी छाती आहे त्यांना अनुभव आहे त्याच्यामुळे लोक भरपूर येतात. हे कौल लावणं म्हणजे एक वेगळा अभ्यास आहे. मग अशी तुम्ही सांगितलं तसं तर कोणा काही त्याच्याबद्दल कळक शकणार नाही. तर काय सांगाल की तुम्ही कधीपासून ह्या कौल लावण्याचं काम करता. आमच्या अगोदर वडील लावायचे आजोबा लावायचे. ही एक आमच्या जो रीतिरिवाजाप्रमाणे परंपरेप्रमाणे हे आमचं चालत आलेलं आहे. तसं ते आता वडिलांनी ज्यावेळी व कसं लावायचं किंवा हे जायचं आम्हाला दाखवून दिलं त्याच्यानंतर पुन्हा काय झालं तशी त्याची पुन्हा प्रचिती पण आहे. आता आम्ही उदाहरण काही कौल लावतो किंवा इथे आम्ही जे वावरतो तर आम्ही त्या पद्धतीत सुशुरभूत राहायला पाहिजे. आम्ही काहीतरी करून चालत नाही. उदाहरण हिंसा करून चालत नाही.
त्या पद्धतीत राहायला पाहिजे. तशी जे बंधनं सांगितलेली ती बंधनं पाळून आम्ही आता वडिलांनी जसं आम्हाला दाखवून दिलं त्याप्रमाणे चालत जवळजवळ ह्याटपर्यंत आज जवळजवळ नाही म्हटलात तरी आज 59-69 वर्षापर्यंत आम्ही पोचलेलो असो आणि ती आतापर्यंत आम्ही परंपरा चालवतो. किंवा इतर सुद्धा काहीतरी पंचायतना जरी आम्हाला लोक बाहेरच्या मला बोलवतात व आम्हाला एक काहीतरी दाखवून दे किंवा आम्हाला ह्याची माहिती दे आणि बऱ्याच नाही म्हटलं तरी एक 10 तरी बाहेरच्या पंचायतनापर्यंत मी पोचलेलो आहो आणि त्या ठिकाणी त्यांना वस्तुस्थिती मी प्रसादाची म्हणजे काही दाखवून देऊन तिथे त्यांची सुकृता चांगल्या प्रकारे वाढवून दिली. त्यांचे आतापर्यंत त्यांची देवस्थानी पण चांगल्या प्रमाणे चालू. म्हणजे आपल्या कोकणात ही जी गावराटी आहे जी जी पूर्वजांनी लावून दिलेली जी लावणी आहे त्याचप्रमाणे ह्या चालता. तर तुम्ही सुद्धा हैसर प्रसाद घेऊचा काम करतात. तर कशा प्रकारे तुमचा अनुभव म्हणजे तुम्ही कधीपासून या काय सांगा? आमचे परंपरा आमच्या घराणे आजोबा आमचे कौल लावायचे. त्याच्यानंतर आजोबा गेल्याच्यानंतर आमच्या वडील कौल लावायचे. वडिलांनंतर आता वडील गेल्याच्यानंतर मी चालू केलं. म्हणजे आम्ही वडिलांबरोबर येऊन फक्त बघायचो. आम्हाला काही एवढा अनुभव नाही. तर वडील गेल्यानंतर नंतर त्या क्षेत्रात घुसल्याच्या नंतर ते आपोआप अभ्यास होतो किंवा देवाची ती शक्ती आहे प्रत्येकाला किती बुद्धी द्यायची कुठे काय चालायचं. आणि पहिल्यापासून संचार मेळ्याचे आम्ही मेळे ऐकलेले आहोत किंवा बसवलेले आहोत. त्याच्याप्रमाणे ते तशी रीतिरिवाजप्रमाणे आम्ही चालवतो. जो अभ्यास पूर्वीपासून आहे बघत आलो त्याप्रमाणे नंतर मग त्या क्षेत्रात उठल्यानंतर आपण त्याचा अभ्यास करून तर पुढे जायचं असतं. इथे काय शिकवायचं हे कोणाला दाखवायचं नाही आणि दाखवलं तर हे प्रत्येकाच्या काही होत नाही. त्याला ते काय करणार पण नाही. हे बस आहे किंवा तसं आहे. आणि प्रत्येक गावात ज्याचं कौल लावणार त्याला ती मर्यादा माहिती असते. तर दुसऱ्याला सांगून काय उपयोग. त्याचं समोरचा माणूस कसं काम झाल्याशी म्हटलं माझं तुम्ही काय लावलात कसं लावलं हे त्यांना हे नसतं. पण ती माहिती प्रत्येकजण जरी सांगितलं तर त्याला ते कळणार नाही. ह्याचा अर्थ काय त्याचा अर्थ काय त्याचा अर्थ ते आम्ही प्रत्येक त्या देवस्थानचे ज्याचे मानकर त्यांना माहिती असतं ते आणि त्यामुळे तेच ते सांगू शकतात हे असं आहे याचं कौलचं अर्थ आणि त्यापर्यंत तसं कामं होतात. हो तर धन्यवाद. ही आमका एक उत्कृष्ट माहिती कौलबद्दल दिली. कारण कौल हो प्रकार आपल्या कोकणवासियांच्या जिव्हाळ्याचा प्रश्न हा. म्हणजे खयचं एक नवीन कार्य असत तर आपण ग्रामदेवतेच्या पायाकडे किंवा तुम्ही म्हणतात तसे बाहेरचे पण लोक येतात आणि त्यांना एक आत्मविश्वास असता की अंतिम शब्द देवतेने दिलेलो शब्द हे अंतिम शब्द आणि त्याच्यापासून आपण पुढची कार्य ते करतात. तर मंडळी आता तुम्ही बघितलात की कशा प्रकारे हे कौल घेतले जातात आणि कौलाची कशी लावण्याची पद्धत आहे. म्हणजे गावराटीतले जे काय विविध प्रश्न असतात त्याचप्रमाणे जे लोक असतात त्यांचे विविध प्रश्न असतात नवीन सुरुवात असतात ती याच ग्रामदेवतेच्या कौलान घेतली जातात किंवा ग्रामदेवतेचा शब्द घेतला जाता आशीर्वाद घेतला जाता. तर याच आपण आज जाणून घेतला. बाळू राऊळ असतील किंवा दाजी परब असतील या ठिकाणचे गावकर मंडळी त्यांच्याकडून. दीपेश परब, कोकण 7 लाईव्हसाठी वेंगुर्ला.